अशा हे चालू आला. मग आता लोक बघ कमेंट देतील. तर मित्रांनो बघा, भाऊजींनी बनवलेली आपली फ्राय काय कोलंबी रेडी झालेली आहे. आणि आता एवढी खाऊ लोक बघा किती बसलेले. चला फटाफट उचला टेस्ट सांगा. बघतो वाट बघतो. घ्या रे. चला मी पण घेतोय. तू घेतलं रे. आज आपलं लाईव्ह करता बाबू करता लाईव्ह पडद्या मागे. कमेंट वेळ वाच रे. पुष्पाची रिएक्शन बघूया. काय मस्त जा. मग गोवान केलं म्हणून मस्त. हा तू कधी पण बनवणार पण पंकज भाऊजी येईल मालवणी राहतं पण पुष्पा काय केलेला नाही अजून. हाय कलर्स ऑफ कोकण. हाय विनू हाय. तुम्ही पण खाऊ केव्हा. बाबल्यान खाल्लेली होत म्हणून तो कॅमेरा धरून आम्ही खाल्लेली नाही. आवरी खातात आणि बाबल्याक देत नाहीत असं कमेंट केलं ना कोणीतरी. आवरी खातात बाबल्याक देत नाही. अशाच प्रकारच्या रेसिपी बघण्यासाठी थांब मी इकडे माझ्याकडे कॅमेरा करू याचो. पंकज भाऊजी माझ्याकडे करू. नको तो उलटा बिलटा होता. कर पंकज भाऊजींसाठी कमेंट करा म्हणजे पंकज भाऊजी पुढच्या. नमस्कार, कशा आहात सगळे. मस्त मजेत ना. ही आवरी खातात माका हे कॅमेरा धरूक लावले या. हे बघा सगळी खातात. हे बघा पहिले दिसतच नाही. कमेंट काय विनू तुला काय गिफ्ट पाठवलंय. गिफ्ट नाही रे काहीतरी होता तर मी तिसराच वाचलं. थांबा किती. हा मगाशी तुम्हाला टाइम मी चुकून 8:30 केला कारण की बाबल्याचो टाइम आमचो नक्की नव्हतो. बाबल्या आमका 8:30 टाइम दिले आणि मला तो लवकर इलो आता. आणि ह्या तुमका दिसणार नव्हता. ह्या प्लेट संपलेली आहे आता रिकामी पेट दिसता. बाकीची मंडळी खय गेली आहेत. बाकीची मंडळी बघा काय खातात ती. आजचे आमचे शेफ हे होते. हे महत्वाचे शेफ होते. ही रेसिपी लवकरच तुम्हाला आपल्या मालवणी राहता या चॅनलवर मिळेल. फ्राय केलेली कोळंबी आणि कोळंबीची दुसरी रेसिपी आता पुष्पा करणारा. ती आता कधी करणार ती बघूया. त्यासाठी आम्ही खास लाईव्ह येणार होता लवकर. लेट इलो आणि गोळ घातल्यान बिजी होतच तर बघा कळला. तो फोनवर बिजी होत होता पांदीत. महत्वाचं कॉल होतं ते का. आम्ही सगळे मस्त मजेत. मग ठेव व्यवस्थित. हाय पूनम पुष्पा मस्त. बाबूची तब्येत कशी. बबलूची तब्येत बरी आहे. बबलू तुम्हाला लवकरच व्हिडिओ दिसेल. बबलू आता घरी आलेला आहे. बबलूची तब्येत एकदम मस्त आहे. दुवाच सगळं दाखव पूनम पुष्पा ताई. तुका बघतात लोक. पुण्या गप कशाला आहे. पूनम गप्प किती. पुष्पाचा विचार. बाबल्याचा आणि पुणग्याचा झोंगाड झाला त्यामुळे पुण्या गप्प आहे असं काय हा. एक ह्या टोकाला आहे एक त्या टोकाला आहे आणि मध्ये त्याच्यामुळे याचा तोंडावर कापार पाडला असं सांग. बिग फॅन ऑफ पूनम ताई. चष्मा लावला नाही म्हणून आपल्यासारखे दिसत नाही. अरे साक्षी गाडी पण ऑनलाईन. साक्षी घराकडे करीत असताना. हा चॅटिंग करीत असताना माझ्याकडे कॅमेरा. अरे हय बसतच नाहीत कोण. लाईव्ह येऊचा म्हटलं की मग सगळे खाऊक बसलेली. फक्त खाऊक बसलेली. खाऊक बसताना झाल्यावर सगळे पशार. हा आता गेले आता सगळे बसा गेले ते बघा. बघा हे लेट होता. हे 2-3 दिवसाहून गायब होते. आज इल्यात फक्त ते. मी गायब. हा गायब. हा थांब मी इल्यापासून ह्यो गायब हा. म्हणजे सगळे व्हिडिओ आता मी केलेले आहेत. पूनमताई नमस्कार. मुकेश चमत्कार. मुळ्यांका जाऊया काय पूनमताई. कोण विचारता. थांब आमचे गाव म्हणजे कोण ते काय करतात. ते मुळे काढू किल्ले काय विचार त्यांका. गो माका पाठवून देवा. मन आहेत आमच्या साक्षी. बघा साक्षी घराकडनं ऑनलाईन आमचं लाईव्ह बघता.
तू वास वास गेलो त्याच्या नाकात. तू वासावर समाधान हो म्हणून सांगते का बाहेर काढून घेऊन ये. काय पुष्पा शाळेत बसला तसा शिकून बसले. हा नमस्कार. तुझ्या तोंडावर खापर का पडले आहे आज? आज हसता तरी या. माझ्यामुळे. आधीचे म्हणजे आता येते व्हिडिओ ते तुम्ही बघा. खापर पडला. बाबलो इल्यावर खुश. बाबलो इल्यावर त्याच्या तोंडावर जरा स्मित हास्य येलेला. दात पण दिसता एक पडलेलो. औषधी जोगून आहे दात. हा ताई कसं आहे तुझं? कसं काय चाललंय? बरं. बरेच दिवस आली नाही तू तिकडे. माझं काम राहिलंय. तू आलीच नाहीयेस. या काम राहूचा माझा. आईला की काम होते. बागे बिगे साफ करून घेते. म्हणून त्या काय बोलवतं. तुझ्यासाठी रूम स्वच्छ करून ठेवतो. अरे हा त्याचा नवीन स्पेशल टीव्ही बघून बंगलो आता. काढून टाकला आम्ही सगळा. तर मित्रांनो आमच्या घराचं काम आमच्या घराचं काम चालू आहे आणि माझ्या नक्षात थांबा काय जे काय पावटणे होते नशिले आम्ही ते सगळे काढून टाकले. ऐतिहासिक पावटणे. तरी मी 2 ठेवलंय ते अजून आठवण म्हणून. पावटणे म्हणजे नीट त्यांका पावटणे कळणार व्हिडिओ बघा मागचो. नाही पावटणे कळणार नाही त्यांका. ती पुष्पाच्या पायरे असं सांग. पावटणे म्हणजे पायरे. हा त्या पायऱ्यांवरून पुष्पाची लव्ह स्टोरी आहे. आणि ते पायरे आता काय केलंस तू? तुला दुःख त्याच्यामुळे तर बोलत नव्हता. आत्ता लक्षात दिला माझ्या. त्याच्यामुळे तू बोलत नव्हतीस म्हणून तू टेन्शन मध्ये होतं. बाजूसून पंकजन कल्टी मारलेल्या ना लव्ह स्टोरीचा विषय आल्यावर. त्याच्यामुळे थर्मर होता असं वाटतं. पुष्पाला गाणं सांग बोलायला. गाणं नको आमका तुम्ही थयास आम्ही हय आहो. पाड्याशिवाय गाणं म्हणत ना. पाडे फक्त त्या पाडे पाठत 30च्या 30 पाडे पाठत होय ना. नंदन कुठे आहे? नंदन मगाशी बघितला ना. नंदन लवकर. अरे आता हे पुष्पाचे फॅन. बिचारी पुष्पा ही कमेंट नको बाबा. बिचारा नाही आता. हे बघा मी 3च मासे ठेवले. मासे ते सकाळचे आहेत आमचे. तू कल्टी मारलास म्हणून ते रवलेले आहेत. चाय घेऊन ये. पुष्पाला मुंबईला घेऊन या. चाय पियाला नाही जराशीच पिऊन येते. जा. साक्षी हसता फक्त. गो हसत का हय्ये. घालत खुश आहे. साक्षी नाही खाऊन पळाले. होय खाऊन पळाले. सगळे खाऊन पळाले. आम्ही लाईव्ह येऊचा म्हणजे तसाच ठरलेला सगळे लाईव्ह. पण पण ह्यो सगळे वाट बघित होते पण ह्यो गायब होतो. आणि ह्या काय करतायत? मी बजेट आहे काय बोलण्याच्या मनस्थितीत नाही. कशाक रे? कशाक म्हणजे काय झाला? काय नाही झालं. आता तर ती कॅमेरो किती दिवसांनी पकडलं तासा काय असंच पकडले. बुडू गान तू इलस तुका हाक मारला म्हणून ते 2 पीस तरी तुका मिळाले कोळंबीचे. नाही तर कोळंबी तुझ्या नशिबात नव्हती ती. खाण्याचा विचारतच नाही. 12चा पाडा भारी पुष्पाताई. पण तुझ्याशी एक राहुलं नंतर मी तुला सांगते. बोल पटकन. तर चला येवा का असं माझा खाना डबो पुष्पान डायरेक्ट पुढे घालून ठेवले म्हणते आवरूच बाबडू. कमेंट लकी आहात. पूनम पुष्पाताई सारख्या बहिणी तुम्हाला लाभल्या आहेत. त्यांना भाव लाभले असा सांगा बहिणी ना भाव. काहीतरी कोणतरी कमेंट चुकीची झाली. लिहिण्यात जरा ते चुकले आहेत. खूप चांगली आहे पुष्पा साधी सरळ. आमका म्हणून परवडलेत असं सांगेन का. ते आमका म्हणून परवडलेत बहिणी. बाकीच्या असते ते इकून कालेली असते. पट्टा पुष्पाला तुम्ही काम खूप सांगता. थांब ह्यासाठी मका पूनमकडेच घेऊ कोयो कॅमेरो. बिचारी पुष्पावर लोक जामच आहेत पण पुष्पासाठी किती रिस्पॉन्स आहे बघ. काय गो असं काय पुण्या एकच माणूस बोलतो करू शकता असा. पुष्पाला किती काम सांगतेस? पुष्पा तिकडे मरते आहे. मरताचा बिचारा. माझ्याकडे तर जामच हैराण होता. तू काय तुम्ही विकून खाशा त्यांका. माका वाटलं पुष्पा विकून तुम्ही विकून का त्यांका नाही काय. आवडती चकली आहे. पुष्पा सारख्या भूतूर काम पुष्पा आज बऱ्याच दिवसांनी काय करता बघूया. दाखवतोय तुमका.
पुष्पा कधी किचन काय करतो गो हा अगो बोल लाईव्ह रोजच्या सारखं व्हिडिओ नाही माका तुझं पार्ट एडिट करूक नाही मिळणारा डायरेक्ट दिसणारा हा म्हणून सांगतोय कुकर का भात लावतं आणि जेवण झाला मग आज काय बनवणार जेवण तू काय बनवणार कोलंबी फ्राय ती गव्हाण केल्या तू काय बनवणार आता सांग पिटी भाऊजीनी केले नाही तुझा सांग तू बनवतात आता मग चांगल्या मनाने दिलेली नव्हती म्हणून ती गेली चांगल्या मनाने नाही दिलेली ना घेऊन ये तुझ्याकडे अरे भाऊजी नाही घ्यायला लाईव्ह मध्ये भाऊजी काहीतरी ढवळतात बाहेर काय करतात अभ्यास अरे नंदन काय करतो तो जाऊ पहिला आधी नंदन बाबू दादा एकटा चहा पितोय आता लेट आला म्हणून ते एकटा चहा पितोय होय हे थांबता महत्वाचा प्रश्न 50K चा सेलिब्रेशन खया न करू होता बघा 50,000चं सेलिब्रेशन होणार होता या एका माणसामुळे कॅन्सल झालेला आता ते 50,000 होऊन आता 55,000 होऊ गेले पण आता काय सेलिब्रेशन करून उपयोग नाही हा काय हा आताच बोल पुढचा बोल हा आता त्याचं सांगायचा पुढचा बोलता मामा बघा आताच बघा बघा ना किती पुढचा बोलतो पोरगो हुशारा फक्त त्याचा एकच गोंधळ विनू दादा लवकरच 100K होणार होय होय तुमच्या आशीर्वाद होतील लवकरच काय रे बाबलो रोज व्हिडिओ मरमर करता व्हिडिओ होतील होऊकच होईल नाही तर उपयोगच नाही मी खरं मी आता 15 ते 20 दिवस काही व्हिडिओ केलेलं नाही तर नाहीच केलं मग व्हिडिओ जातात कसे रोज कारण घराचं काम चालू आहे त्यामुळे पण रोज व्हिडिओ जातात कसे तू त्यामुळे मला कामगारांच्या पाठी जास्त राहू बाबूक सांगा दुसऱ्याची शेती घेऊन भाजीपाला कर होय केलं ना आता भाजी पुणग्याची शेती घेतल्या ना भाजी खाल्या नाही डोरांनी खाल्या नाही बिचाऱ्या डोरांनी खाल्या नाही बिचारा डोळ्यानी होय नेमकं कायच नाही शेतीच नाही कोणाची माझीच म्हणून आता त्याने पुणग्याकडे भाजी पेरल्या ना अजून इली नाही यावर पेरलंय ते पुणग्याकडे पण ते भाजी येतो झोंगाड हा त्याच्यामुळे एक तोंड तकडे एक तोंड अकडे या नाहीतर तुमका आज दिसलं असतं एकत्र दिसत नाहीत कोण एकत्र भाजी आणि सगळ्यांनी गोळ घातल्या ना आणि बऱ्याच दिवसांनी लाईव्ह इलंय कारण 15 दिवसाकडे इलेच नाही आजच येतं इलंय फक्त वाईट दिवसात असतो पूनमताई आंब्याचं लोणच्याची रेसिपी आंबे येऊन दे आंब्याच्या लोणच्याची रेसिपी येत तुमका मला लवकरच नाही आता रेसिपीचं काय बंद झाला सांग नाही आता रेसिपी रोज जोरात येतील कारण रेसिपीज बनवतात तर मी आता तुमका व्हिडिओ तुम्हाला दिसत असतील रोज येत आहेत पण हे व्हिडिओ झाले किती 15-20 दिवस झाले ते खूप जुने आहेत आणि आता ही माझी दुसरी फेरी आहे आणि त्यातले व्हिडिओ आता यायचे आहेत पण या फेरीत आपले जास्तीत जास्त सगळे मालवणी रायताचे व्हिडिओ आम्ही शूट केले जवळपास 10 रेसिपी आम्ही शूट केल्यात कारण की नंतर यांना वेळ नाही मिळत या दोघांचा काय ताळमेळ बसत नाही या रेसिपींसाठी म्हणून माका येऊचा लागता आता ते 10 रेसिपी तुमका लवकरच येतील हा त्यामुळे जरा गोंधळा पण आता रेसिपी तुमका लवकरच येतील कारण की त्या चॅनलवर बरेच दिवस कायच गेलेला नव्हता तर आता रेसिपी लवकरच येतील तुमका कमेंट तुमचे सगळ्यांचे वाचूक माका जमत नाहीत मध्ये मध्ये वाचतोय मी घर झालं का बांधून नाही घर अजून घराचं काम चालू आहे व्हिडिओ तुमका आता कळात कितपत झाला आता आम्ही आज कोंबडो कापलास काय हे कोंबडो कापलास काय त्याचा सांग पहिला हा आज जेवण काय पूनमने सांगितलं पुष्पाने सांगितलं ना आज सगळं जेवण पुष्पा करणार आहे खास पुष्पाकडे ती दिलेलं आहे कारण की आम्हाला रेसिपी शूट करायच्या आहेत थंडी पण बरीचशी हा पूनमताई आज का शांत बसल्या तुझ्याकडेच जा बाबा म्हातारी कधी येणार पूनमकडे
म्हातारी मरणाक गावली. पिड पिड पिडता. आता कुणकेश्वरची जत्रा येईल या हा. सगळ्यांनी भेटा. हा तेव्हा जाणार. किती तारखेक जाणारस? ता नक्की नाही आता अजून सांगू शकत ह्याचा काय नक्कीच नसता कशात. फक्त ही जाणारच नाही नक्की. अंगणेवाडीच्या जत्रेक जाणार होतो तो टंगावल्यान. त्याच्यात पण झोलमाल झालं जाम त्यांचं. माझं जन्मान होईत नाही माझा जाऊचं नक्की असता. हा. कुणच्या जत्रेत कधी जाणार तुम्ही? मी डायरेक्ट सांगते तू- हा 3 दिवस जाणारच कुणकुणच्या जत्रेत? माका सांगा त्यांना सांग सगळ्यांनी एकच दिवस सांगा मग सगळ्यांना एकच दिवस भेटू शकतो. मग तसं सांग त्यांना तारीख खयच्या तारखेक जाणार? दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी? नाही, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी. हा दुसऱ्या दिवशी जाणार तो कुणकेश्वर जत्रेत. वर्षाताई कुठे आहेत? वर्षाताई मुंबईत आहेत. तुमचं गाव कुठे आहे? गावाचं नाव प्रत्येक व्हिडिओत आमच्या गावाचं नाव दिलेलं असतं खाली. हा देवगड तालुक्यात नारिंगरे गाव आमचं. थांबलेत. आम्ही कोकणातले सिंधुदुर्ग. जिल्हा आमचा सिंधुदुर्ग, तालुका देवगड, गाव नारिंगरे, मुक्काम पोस्ट नारिंगरे. कंपोस्ट नारिंगरे. आणि नारिंगरातली ही वसाड सगळी माणसं जी आम्ही दिसतो होती. हा बाकीची नाही. डोक्यात शिरत कॅमेऱ्यावर सांगणार डायरेक्ट व्हिडिओ सांगणार काय काय. प्रत्येक व्हिडिओत गावाचं नाव विचारलं जातं आपल्या. नारिंगरे खाली लिहिलेलं असतं प्रत्येक ह्याच्यात. आम्ही नारिंगरे गावातली भूतवाडीतली. नारिंग्यात इलास आणि कोणाक विचारला ती सोटक्यावाली घेऊन फिरणारी माणसं कोणता आम्ही. हा आमच्याकडे काय म्हणतात सोटक्या घेऊन फिरतं. हा काम धंदो मेल्यांका काय नाही सोटक्या घेऊन आपले फिरतं. कोण तुमका घराकडे आणून सोडणार? बाबलो आणि विनू सोटके घेऊन फिरतं. नंदनला 1 ते 100 विचार विनू. नाही आता तो मोठं झालेलो. आता 1 ते 100 वालो नाही राहिलो तो. आता तो पाड्याही म्हणता. त्याचे शिक्षक आता बदललेलो. पुष्पाताई त्या शिकवता. मोठो शिक्षक आहे त्याचं. पुष्पाताईकच बघितलं असकल 12 पाडो कसं धाड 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 मनात दाखवलं. त्याप्रमाणे त्याचं स्टुडंट असणार आता. आता त्याचं शिक्षक मी नाही आहे. बाबल्या जरा मोठ्याने बोल. काय नळीत काय घातलं? आवाज माझा अजून ऐकलाच नाही. माझा अभ्यास करतोय. मामा बडबड करतोय. तसं जातो. मामाने जाम दिवे लावल्यानं तो आता बाचक शिकवता. माझा अभ्यास असो नाही ना डायरेक्ट वहीच्या खाली गाडी ठेवले. आमचा पण गाव नारिंगरे. गणेश झोरे कोण रे? थांबा मेन माणूस चूल फुकता. फुकलं तुझ्यासाठी मी तकड नाही लय. फुक झाली परत फुक. लोक बघतात लोक. फुक गो नशीब तू काय एवढा कळता लाईव्ह वरच. नाही तर माका करूचा लागता. एडिट होणार नाही तो परत फुकून दाखवून. आज पार्टी आहे का? पार्टी नाही आहे तशी. छोटीशी पार्टी आहे आमची. माशाची पार्टी आहे. बघा हय लाईव्ह चालू आहे आणि हय दुसरा लाईव्ह चालू आहे. बघा तू लाईव्ह बघत आताच आपलं व्हिडिओ बघत थंय दिसता तुका मारिया. बघा ह्यो लाईव्ह आमच्याकडे डायरेक्ट बघतात. हे बघा आवाज. विनू तुझं बाळ कधी दाखवणार? होय दाखवणार. पण आता ते बाळ आहे मुंबईत. ह्यो बघा हे बाळ बघा आधी. हे बाळ काय करतोय बघा. काय रे आणलेलं होय होतं होय मग खा. आता गावले मी थंय वेपर ठेवलंय. मी शोधत माका काय माहिती भेटले बघा. डबे रापणारो. माझा सवय आहे. बाकी कोणाकडे रापत नाही. वरच येऊन रापते. माझ्या बहिणीकडे रापते. नाही पुष्पाताई एक गाळ बनवून दाखवा. आता गाळ ओकच होईया करता. काय आहे थांबा अभ्यास बघूया नंदनचो काय कितपत काय आता. म्हणजे या तू आता काय ह्याच्यातला काय विचारलं तरी तू काय येणार लिहूच पुढचा मग अशा सांगतो. बोल पटकन. थांबे गो पुष्पा हे काही विचार काहीतरी याच्यातला. हय आधी हय उजेडात ये पटकन. ये पटकन पकड. हा तुकाच माहिती अभ्यास घेणार तूच. अंडर म्हणजे
अंडर म्हणजे चाय म्हणता. पुढचा पुढचा चहाबद्दल नाही, चहा खाली आहे. हा जाऊन. DO इंग्लिश आज बरोबर वाचता. काय अगो लाईनीत काय विचारताय, मधला मधला विचार. तू एक खुळा, तू अभ्यास काय केलं? तो कागद ठेव आधी. तुझं लाईव्हचा आवाज कमी कर. म्हातारीचा व्हिडिओ खूप आवडला बाबल्या, तुझ्यासाठी कमेंट. गेलो तो तुझा अभ्यास बघूनच गेलो. तू का आधी तो कसं करता ह्या विचार नाही डाऊन एक धमाका दाखवायचो डाऊन मधल्या नाही. ते तुझ्यासाठी मागणी आहे, तू आधी सांग. गाळी घालूनच व्हिडिओ एंड करा अशी मागणी आहे. पुष्पाची गाळ होकच होई या. बोल आता काय. उभ्या राहा नको डोंब्यासारख्या. काय काय मावशीचं गो नको. मावशीचं मावशीचं गो म्हणता. ती नको गो माव. हे काय नॉर्मल ही गाळा तुझी जी आमका घालतात बारी बारी ते तसले त्या लेवलचे घाल. आता हसता मी लय पण पुष्पा खरा स्टार. होय होय खरा स्टार आता. काय ता? पुष्पा खरा स्टार. पुष्पा इंस्टाग्रामवर फेमस आहे. त्याच्या रील मॉप जण टाकतात. हा आणि ते त्याच्या रीलवर लोकांची चॅनल चालतात. जरा बघा तुमका कळात कोण कोण किती याच्या रीलवर पुढे गेला आता. त्याच्यात आमचा काही नाव पण नाही दिलेला. हो. नाही पुष्पाचं नाव आहे डायरेक्ट रील व्हायरल आहेत त्याचे. आमच्यामुळे तर पुढे जात असं याबद्दल आमका खूप हा. वाटतं. फक्त आमचं नाव टाका. कधीतरी नाव टाकीत राहा खाली म्हणजे आमचाच व्हिडिओ डाकताच तो कळत तरी. बोल पुष्पा. अगो गाळ घा. काय गो काय कसा काय तुझा अजून काय नाही कशातच काय नाही याचं. हिरवी तुझा तोंड बरोबर चालता गो. चपाड चपाड. आता बोल गायता. गाळ घालून सांगते प्रश्न का? येत नाही तर गाळ घाल केसू पट्या. ती पावटणी आता बसान टीव्ही कसो बघणार ह्या विचारात आता खरंच गोवाचं त्याच्या पेशवर पण उत्तर काहीतरी सांगा. पावटरी तोडल्याबरोबर हं. म्हणून दा धक्कोच घेतले. खरं सांग खरं सांग खोटं. मग तू आजच तू काय तर दिसत त्याच्यात व्यवस्थित. नाहीतर तू 2 दिवस तुझा तोंड पडलेला होता म्हणून विचारलंय. होय पडलं. काय लोक आता बघतील व्हिडिओ त्या काळात. तू काय तर सांग पटकन काय बोलतं. का गाळ घालणार हो? आता आता म्हणजे आता मुहूर्त जो गाळ घालू. मूर्त म्हणजे हम्म? मूर्त काढल्या नाही यार. जाऊचा आता बटाकडे काढून. आता परत कधी येणारच तकडे काम करू बाबल्याच्या हाताखाली. का माझ्याकडे तकडे 4 दिवस असला की तर खुश असतात. त्याका पेमेंट येतं ना तू म्हणून. पेमेंट हो आता ती 2 बागे रवली असते त्याच्यासाठी ठेवलंस? ठेव म्हणता पुष्पाताई. हे मासे दाखवत आहे ना हे बघ. हे आज काय काय केलंस काय काय करणार दाखव. कोलंबी बिलबी दाखव. मग दाखव त्यांका तू लोकांना कळान दे तू किती काय काय बनवतस. दाखव. ही बघा कोलंबी. बापरे, हा दडून ठेवणार नाही माका घराकडे भेटायचं. या बघा ही आजची रेसिपी आहे. थोड्या वेळाने आम्ही शूट करणार आहोत आणि ही मी जाते घरात. आणि ही रेसिपी तुमका होय घातलाय ती. ही रेसिपी तुमका मालवणी रायता आपल्या चॅनलवर मिळत होय ना हो. ती पुष्पाच्या रायता चॅनल. पुष्पाचा रायता नाही मालवणी रायता. टोपली द्या. अजून काय होता? चला झाला ना. बाकी काय बनवणार नाहीस ना. झाला एवढाच लाईव्ह होता आजचा. मग आता काय पुष्पाची लव्ह स्टोरी कोणी सांगितल्या नाही. पुष्पाची लव्ह स्टोरी आधीच गेलेली आहे. लव्ह स्टोरीत काय नाही मजाच नाही. मजा नाही त्याच्यात आता लव्ह स्टोरीत. आता आपण जत्रेत डायरेक्ट भेटूया सगळी. सगळी म्हणजे या माणूस आता कट्टी आहे. कोणता कट्टी कट्टी मग बट्टी करा तुम्ही आता. ना एवढं सांगितलं. आधी कट्टीच ठेवणार आज. म्हणून आज व्हिडिओ तू काय करतं पण हे म्हणून व्हिडिओत मजा येत नाही आज. बघ. हा थंड थंड वाटत बघ सांगते. ह्याच्यात दिलेले कमेंट पूनमताई थंड कशाला. थंड कशाला बर्फ होतलाय म्हणून सांगतो. बाबल्याची माता बाबल्या पुष्पा गरम असल्या का पुणगी थंड. पुष्पाचं वातावरण तापले बर्फ म्हणतो. हसतं ना. हे बघा पुनग्या काय बोलला की पटकन हसता. ते काल खूप भारी वाटतं असं नाही. गावात थंडी आहे का हो बघा. हो बघा चिटकन बसलो त्याप्रमाणे बघा थंडी हा की नाही ह्याच्यावर ठरवा. नाही माका सवय आहे ही.
अशी चुलीकडे बसायची. हे तर मित्रांनो आता आजचो लाईव्ह हयच थांबाया कारण की आता आमका पुष्पा बोलता आता बंद कर म्हाका आता रेसिपी करूची आहे. तर रेसिपीची तयारी चाललेली आहे फक्त आता ती करून दाखवची आहे. तर त्यासाठी आमची तयारी चालू आहे. आणि आता आजचो दिवस आणि एक उद्याचो आजचो दिवस तर तुमका लाईव्ह गेलेलोच आहे. उद्याचो एक दिवस तुमका एक व्हिडिओ येणार नाही त्यानंतर बहुतेक येतील. एकाच दिवस मध्ये गॅप पडत कारण की माका पण कामं आहेत आणि आता गावात असल्यामुळे मी एडिट करू शकत नाही. उद्या चाललं मी उद्या चाललोय मुंबई. उद्या लाईव्ह नाही. उद्या नाही लाईव्ह उद्या तू येतच तर ये. तर मित्रांनो आता हळद थांबूया लाईव्ह व्हिडिओ. पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. आता लाईव्ह कधी आता बघूया जेव्हा मी परत गावात येईन तेव्हा आपण लाईव्ह येऊया. आणि ज्यांका कोणाक जे कोण मालवण ह्याच्यात कुणकेश्वरच्या जत्रेक येणार आहेत दुसऱ्या दिवशी बाबलो हे नक्कीच. आणि खय गेला आता बघा. हे आताच सांग नाही तर नाही सांग पटकन. हे बाबा मी सांगलं. नाही पुण्याचं गो पटकन सांग गो. पूनमताई दुसऱ्या दिवशी पूनमताई हा बाबलो दुसऱ्या दिवशी पूनमताई तिसऱ्या दिवशी असे जाणारच असं माहित नाही. दुसऱ्या दिवशी भेटतील तुमका बरोबर. आताच सांग दुसऱ्याचा तिसरा दिवस केलो दुसऱ्याचो तर मग केलंच कल्याण. आता तुका सांगणार होते लाईव्ह चालू आहे नाही तर मी तुका सांगणार होते आताच. आता हे बघा ह्योच घ्यायचं हेकाच विचारतो मी आधी नंतर उगाच माझ्यावर नको. हा बाबा कधी जाणार डायरेक्ट उगाच. नाही रे अजून. अरे मग लोक तर वाट बघतात तुझा टाइम घेतात. कोण माहिती? कधी जाणार जत्रेला बघ. चालेल, दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी वसंत किंवा दुसऱ्या दिवशी. लोक एकच दिवस येणार आहेत. मग दुसऱ्या दिवशी भेटा. हा चला तर आता तुमका कळाला दुसऱ्या दिवशी बाबलो जाणारा. माझा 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 असो कर कॅमेरा असो कर हा. मी दुसऱ्या दिवशी सांगतो बाकीच्यांचा सांगत नाही. बाबलो दुसऱ्या दिवशी पुणगेचं सांगतोय तुमका मेसेज करून किती दिवशी जाणारा. तर व्हिडिओ येत अंगणेवाडीचं इलो नाही त्यासाठी माफ करा. अंगणेवाडीचं त्यांनी घोळ घातल्यानी माझो नाही विषय काय ह्याच्यामुळे झाला आता. आणि ह्या जरा हे दिसता काय, खाली. हिची डामेज पण हे आहे. बघा ती चाय उकडी झाली. ती चाय उकडी झालेली आहे. आठवण काढता कोणतरी. हा बघू. तर आता डायरेक्ट कुणकेश्वर जत्रेला मिळूया भेटूया. पुष्पा आणि मी जाणार आहोत. पुष्पा आणि बाबू. चला आता लाईव्ह व्हिडिओ येतो थांबूया आणि 2-3 दिवसात आपले रेग्युलर व्हिडिओ चालू होतील. तोपर्यंत बाय बाय. पूनमताई कुठे दिसते का बघूया बाय बाय करायला. पूनमताई इथून गायब झालेली आहे गेली अशा ती. प्रकारे आम्ही आजचा व्हिडिओ वर. संपत आहे. हा. आणि पुष्पाताईची आता रेसिपी सुरू होत आहे. हा त्यासाठी मालवणी रायताक पहिलं सबस्क्राईब करा कोणी केल्या नसत तर. हे सगळ्यांची रेसिपी येणार लवकरच. बाय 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 सगळ्यांका बाय बाय गुड नाईट. चला शुभरात्री. शिड रे. शुभरात्री. हा हे शिड रे.